Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 2 about the chapter Method of Induction and Binomial Theorem. In the first lecture, I introduced you or I discussed various techniques that are available to prove mathematical results. I will revise in short. We said that we have methods like direct method. This was the first method. That means you start at whatever is given, analyze the given material, and then proceed towards the proof. Secondly, we had contradictory method. This also I proved one example for this contradictory method. Okay, so that is the second method. Third, we studied indirect method. Indirect method means contrapositive technique. That also I explained. And fourth was by using different cases. So we will just say different cases and exhaust all the cases. एखाद्या बाबतीमध्ये आता बघा, मगाशी आपण काय प्रूव्ह केलं, mod x upon x इज प्लस ऑर मायनस 1 वेअर x इज नॉन झिरो रिअल नंबर. तर मग एक्स कसा असणार, नॉन झिरो म्हणतायस तुम्ही, म्हणजे तो एकतर पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल, तिसरी काही केसच नाही आहे. मग प्रत्येक बाबतीत तुम्ही प्रूव्ह करा. एक्स पॉझिटिव्ह असेल तर तो रिझल्ट प्रूव्ह करा, एक्स निगेटिव्ह असेल तर रिझल्ट प्रूव्ह करा. झालं. बाय युझिंग डिफरंट केसेस यू प्रूव्ह दॅट रिझल्ट. अशा प्रकारे तुम्हाला ते डिफरंट केसेस वापरून तो रिझल्ट प्रूव्ह करता येतो. मग ह्या 4 वेगवेगळे टेक्निक्स तुम्ही शिकलात, म्हणजे तुम्हाला माहिती आहे. त्यातलं इनडायरेक्ट मेथड जे आहे ते आपल्याला शिकायचं आहे. म्हणजे तुम्ही अजून अशा टाईपच्या प्रूफ्स केलेल्या नाहीत, पण ही सर्व जनरल टेक्निक्स आहेत. लॉट्स ऑफ मेथड्स आर देअर टू प्रूव्हिंग द रिझल्ट्स. कारण गणितामध्ये कुठलाही रिझल्ट हा सिद्ध करावाच लागतो तुम्हाला, त्याच्याशिवाय तुम्ही वापरू नाही शकत तो, हे लक्षात घ्या. मग आता जी मेथड तुम्ही शिकणार आहात दॅट इज कॉल्ड मेथड ऑफ इंडक्शन. मेथड ऑफ इंडक्शन. मग हे काय आहे मेथड ऑफ इंडक्शन, म्हणजे हे काय टेक्निक आहे मेथड ऑफ इंडक्शन, दॅट वी विल नाव एक्सप्लोअर. सी, इंडक्शन मेथड पहिलं एक लक्षात घ्या. इंडक्शन मेथड कधी वापरणार आपण, तर तुम्ही पायथागोरस थिअरम प्रूव्ह करण्यासाठी इंडक्शन मेथड नाही वापरणार. अपोलोनियस थिअरम प्रूव्ह करण्यासाठी नाही वापरणार. तुम्ही 30, 60, 90चा जो थिअरम प्रूव्ह केला त्याच्यासाठी इंडक्शन मेथड नाही वापरणार आपण. इंडक्शन मेथडचं डोमेन ठरलेलं आहे. वेन इट इज प्रॉपर्टी ऑफ पॉझिटिव्ह इंटिजर. नैसर्गिक संख्यांच्या बाबतीतला एखादा रिझल्ट. इन शॉर्ट, टू प्रूव्ह प्रॉपर्टीज ऑफ पॉझिटिव्ह इंटिजर्स यू कॅन यूज मेथड ऑफ इंडक्शन व्हेरी इफेक्टिव्हली. आणि हे अतिशय गणितामधलं हे अतिशय पॉवरफुल टेक्निक समजलं जातं सिद्धता लिहिण्याचं, मेथड ऑफ इंडक्शन. लक्षात घ्या, अतिशय पॉवरफुल टेक्निक. मग आता एक लक्षात घ्या, पॉझिटिव्ह इंटिजर्स जे आहेत ना ते कुठून सुरू होतात. तुम्ही जर विचार केलात ना, पॉझिटिव्ह इंटिजर्स, तुम्ही काय म्हणताय, दिस मेथड ऑफ इंडक्शन यू कॅन यूज वेन एव्हर यू आर गोइंग टू प्रूव्ह प्रॉपर्टी ऑफ सम पॉझिटिव्ह इंटिजर. ओके. मग पॉझिटिव्ह इंटिजर्स कुठल्या असतात बघा. यू नो दॅट सेट इट स्टार्ट्स विथ 1, देन 2, देन 3, देन 4 अँड सो ऑन अप टू इन्फिनिटी. इट गोज ऑन, इट इज अनएंडिंग. हा झाला पॉझिटिव्ह इंटिजर्सचा सेट. मग ज्यावेळी मला या सेटच्या म्हणजे हे जे काही नंबर्स आहेत ते एखादी प्रॉपर्टी सॅटिस्फाय करतात असं मला प्रूव्ह करायचं असेल तर मला ही मेथड वापरता येते. मग त्याच्यामध्ये काय करतात, तर तुम्ही असं ॲश्युम करा की तो, म्हणजे असं सिद्ध करा की तो रिझल्ट, म्हणजे समजा आपण असं म्हटलं Pn, असं मी त्याला दिलं Pn. Pn इज व्हॉट, इज सम प्रॉपर्टी ऑफ positive integers. Pn is a property of positive integers. ओके. मग आता पहिला पॉझिटिव्ह इंटिजर कोणता, 1. मग तुम्ही पहिली स्टेप त्यातली काय असते, स्टेप 1, ती काय असते, प्रूव्ह द रिझल्ट, प्रूव्ह द प्रॉपर्टी Pn when n इज इक्वल टू 1. कारण काय, पहिला पॉझिटिव्ह इंटिजर 1 असतो.
म्हणून तिथे तुम्ही ती प्रॉपर्टी आधी सिद्ध करा. म्हणजे 1लाच जर ती ट्रू नसेल तर बाकी इश्यूच संपला ना. मग तुम्हाला सिद्ध करण्याची काही गरजच नाही. पहिल्याच नंबरला ती प्रॉपर्टी फेल होते. समजलं ना. पहिल्याच नंबरला ती प्रॉपर्टी जर फेल झाली तर मग ती पॉझिटिव्ह इंटिजर्सना ट्रू आहे म्हणण्यात काय पॉईंटच नाही आहे. सो देअर ओनली द थिंग कॅन बी डिस्कार्डेड. म्हणून प्रूव्ह द प्रॉपर्टी Pn when n is 1. प्रूव्ह द प्रॉपर्टी. ओके. नाव स्टेप 2 काय आहे बघा. स्टेप 2 ही फार महत्त्वाची आहे. ॲश्यूम, इथे मला सिद्ध काही करायचं नसतं. सी, ॲश्यूम दॅट प्रॉपर्टी Pn is true when assume that property Pn is true when n is equal to k. म्हणजे यातल्या कुठल्या तरी एका k साठी, समजा इथे कुठेतरी k असेल, कुठेही असू शकतो तो, तिथे तुम्ही ती ट्रू आहे ॲश्यूम करा. तुम्ही ॲश्यूम दॅट प्रॉपर्टी Pn is true when n is k. ओके. इथे मला नथिंग टू प्रूव्ह. Here I will write in bracket nothing to prove. What we are assuming, the property is true for n is equal to k. Nothing to prove. आता एकदा हे तुम्ही ॲश्यूम केलं की स्टेप 3 काय आहे बघा. स्टेप 3, प्रूव्ह दॅट when property is true at k, then it is true at n is equal to k plus 1. जर ती प्रॉपर्टी k ला ट्रू असेल तर तुम्ही सिद्ध करा ती k plus 1 ला पण ट्रू आहे. इफ these 3 steps we follow, then you will declare that property is true for all positive integers, right? Then by method of induction म्हणजे MI म्हणूया आपण. then by method of induction Pn is true. Pn म्हणजे जी काही प्रॉपर्टी आहे, Pn is true for all n belonging to set of positive integers. For all n we will say set of positive integers म्हणजेच काय, set of natural numbers. then property is true for all n belonging to capital N. एक आधी लक्षात घ्या, नॅचरल नंबरचा सेट हा इन्फायनाईट आहे. त्यामुळे तुम्ही 1ला ती प्रॉपर्टी ट्रू आहे, 2ला ट्रू आहे, 3ला ट्रू आहे, 4ला ट्रू आहे, आणि असं करत करत सर्व नॅचरल नंबर्सना ती प्रॉपर्टी ट्रू आहे. हा एक मार्ग आहेच, परंतु हा प्रॅक्टिकेबल नाहीच आहे, कारण नॅचरल नंबर्स इन्फायनाईट आहेत. त्यामुळे असं किती वेळा तुम्ही प्रूव्ह करणार. 5ला ट्रू आहे, 6ला ट्रू आहे, 7ला ट्रू आहे. दिस इज नॉट पॉसिबल. कारण फर्स्ट थिंग इज इट विल नेव्हर बी एंडिंग. दॅट सेट कधीच संपणार नाही. म्हणजे तुम्ही संपूर्ण आयुष्यभर ते जरी प्रूव्ह करत राहिलात तरी नॅचरल नंबरचा सेट काही संपणार नाही. लक्षात घ्या. बिकॉज दिस सेट कंटेन्स इन्फिनाइटली मेनी नंबर्स. दॅट इज वाय यू कॅनॉट प्रूव्ह द प्रॉपर्टी बाय गोइंग टू ईच नॅचरल नंबर, ईच पॉझिटिव्ह इंटिजर. यू कॅनॉट प्रूव्ह. म्हणून आपण काय करतो की पहिल्या नॅचरल नंबरला ती प्रॉपर्टी ट्रू आहे, म्हणजेच 1ला ती ट्रू आहे असं सिद्ध करा म्हणतोय आपण. आणि मग तुम्ही केला ॲश्यूम करा ती प्रॉपर्टी ट्रू आहे. आणि जर ती केला ट्रू असेल, तिसरी स्टेप महत्त्वाची आहे, जर ती केला ट्रू असेल तर ती k plus 1ला पण ट्रू आहे असं सिद्ध करा तुम्ही. हे ॲश्यूम नव्हे करायचं आहे. ॲश्यूम काय करणार आपण, केला ट्रू आहे. आता ह्याच्यात काय होतं बघा, तुम्ही तो 1ला ट्रू आहे असं आधी सिद्ध करता आणि मग तुम्ही जनरल स्टेप काय प्रूव्ह करता, केला जर टी ट्रू असेल तर इट इम्प्लाइज की इट इज ट्रू फॉर k plus 1 ऑल्सो. म्हणजे जर आता बघा केला ट्रू असेल, इट इम्प्लाइज इट इज ट्रू फॉर k plus 1. म्हणजे ती 1ला ट्रू आहे म्हणून ती 2ला ट्रू आहे. कारण k plus 1 जर k 1 असेल तर ती 2 ना, k plus 1 म्हणजे. म्हणून ती 1ला ट्रू आहे म्हणून 2ला ट्रू आहे. कारण 1ला ट्रू आहे हे तुम्ही प्रूव्ह करणार. आणि इन जनरल तुम्ही प्रूव्ह करताय जर कुठल्याही केला जर ती प्रॉपर्टी ट्रू असेल तर k plus 1ला पण ती ट्रू आहे. म्हणजे मग काय होतं बघा, 1ला ट्रू आहे सिद्ध केलं ना, मग तो k जर मी 1 घेतला तर ती k plus 1 म्हणजे 2 होणार. मग 2ला ती सिद्ध झाली. मग 2ला सिद्ध आहे म्हणून ती 3ला सिद्ध झाली, 3ला आहे म्हणून 4ला झाली, 4ला आहे म्हणून 5ला झाली. सो धिस गोज ऑन. सो इट इज ट्रू एव्हरीवेअर.
लक्षात आलं ना. म्हणून के इम्प्लाईज के प्लस वन. जर ती प्रॉपर्टी केला ट्रू असेल तर ती के प्लस वनला पण ट्रू आहे, असं ज्यावेळी तुम्ही हे जे सिद्ध करता आहात दॅट इज द मेन थिंग इन दिस. म्हणून त्या प्रत्येक स्टेपचा तुमच्या अर्थ लक्षात येईल की पहिल्यांदा तुम्ही काय प्रूव्ह करताय, प्रॉपर्टी इज ट्रू फॉर एन इज वन. लक्षात घ्या. मग वनला ती ट्रू आहे म्हणून टूला ट्रू आहे का, तर केला ट्रू असेल तर के प्लस वनला ट्रू आहे असं तुम्ही तिसऱ्या स्टेपला सिद्ध करता. म्हणून वनला ट्रू आहे म्हणून टूला सिद्ध झाली, टूला ट्रू आहे म्हणून थ्रीला सिद्ध झाली, थ्रीला ट्रू आहे म्हणून फोरला सिद्ध झाली, अँड दिस गोज ऑन. सो इट इज प्रूव्ड फॉर एव्हरी नॅचरल नंबर. किती पॉवरफुल टेक्निक आहे बघा. नाहीतर तुम्हाला प्रत्येक नॅचरल नंबरला जाऊन ती प्रॉपर्टी सिद्ध करावी लागली असते, विच इज नेव्हर पॉसिबल बिकॉज द सेट ऑफ नॅचरल नंबर्स इज अनएंडिंग. तो संपत नाही कधीच. आता या संदर्भात एक मजेदार अशी गोष्ट आहे ती तुम्हाला मी सांगतो. आय विल टेल दॅट स्टोरी इन मराठी. एक भक्त होता आणि त्याने खूप तपश्चर्या करून देवाला प्रसन्न करून घेतलं. ही गोष्ट आहे, पण ती गोष्ट तुम्हाला इंडक्शन मेथड समजण्यासाठी कदाचित उपयोगी पडेल. काही अशा गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत ज्या आपल्याला रिलेट करू शकतो मॅथमॅटिकल कन्सेप्ट्स बरोबर. त्याने देवाला प्रसन्न करून घेतला आणि देवाने त्याला सांगितलं मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू कुठलेही 2 वर माग. मग त्याने तो खुश झाला. त्याने पहिला वर मागितला देवाकडे की मला खूप ज्ञान दे. मग देव म्हणाला तथास्तु, म्हणून तो एकदम ज्ञानी झाला. ठीक आहे. मग तो म्हणाला मग दुसरा वर आता. तर दुसरा वर त्याने काय मागितला, मला आणखी 2 वर दे. लक्षात घ्या, म्हणजे हे अनएंडिंग होणार. मग त्याने आता देवाने सांगितलं ना कुठलंही 2 वर माग. देवाला ते हो मान्य करावं लागलं. मग त्याला 2 वर मिळाले पुन्हा. मग त्याने पहिल्या वरामध्ये काय मागितलं की मला खूप संपत्ती दे. संपत्ती मिळाली, ज्ञान मिळालं, संपत्ती मिळाली. आता दुसरा वर मला आणखी 2 वर दे म्हणाला तो. पुन्हा देवाला द्यावंच लागलं कारण देव बांधील आहे ना. 2 वर त्याने सांगितले त्याला द्यायला मागायला. त्याने आणखी 2 वर दिले. मग ह्याने पहिल्या वरामध्ये मागितलं मला प्रचंड चांगलं असं आरोग्य दे. देवाने ते पण त्याला प्रदान केलं. मग दुसरा वर काय, मला आणखी 2 वर दे म्हणाला तो. म्हणजेच काय, दिस इज अनएंडिंग. दिस इज ॲक्च्युअली द कन्सेप्ट बिहाइंड मेथड ऑफ इंडक्शन. प्रत्येक वेळी तो 2 नवीन वर मागत गेला. एका वरामध्ये तो काहीतरी मागायचा. पहिल्यांदा त्याने ज्ञान मागितलं, मग संपत्ती मागितली, मग आरोग्य मागितलं. पुन्हा म्हणाला 2 वर दे. देवाला द्यावे लागले. मग त्यातल्या पहिल्या वराला त्याने मला उदंड आयुष्य दे म्हणाला. देवाला ते मान्य करावं लागलं. पुढे त्याने दुसरा वर काय मागितला, मला आणखी 2 वर दे. सो दिस गोज ऑन. हे कधीच संपणार नाही आहे. इन्फिनाइटली मेनी टाइम्स त्याला वेगवेगळे वर मिळत जातील आणि मग त्या प्रत्येक वरामध्ये तो काहीतरी मागत राहणार त्याच्याकडे. म्हणजे तो जो माणूस होता ना, ही मस्ट बी मॅथमॅटिकली स्ट्रॉंग, कारण त्याला ते थीम कळली. त्याने मेथड ऑफ इंडक्शन कदाचित शिकलेला असेल तो. आय डोंट नो. म्हणजे गंमत म्हणून हा विषय घ्यायचा आहे. मुद्दा काय आहे की दिस इज अनएंडिंग. दिस प्रोसिजर गोज ऑन इन्फिनाइटली मेनी टाइम्स. आणि तुमचे नॅचरल नंबर्स जे आहेत, प्रॉपर्टी ऑफ नॅचरल नंबर जर मला सिद्ध करायचे असतील तर मला असं शक्यच नाही. समजा तुम्हाला एक फायनाईट सेट दिला. लक्षात घ्या, तुम्हाला फायनाईट सेट एक दिला समजा एस, आणि त्याच्यामध्ये समजा हे नंबर्स आहेत 2, 5, नंतर मग 8 आणि 11. हे 4 नंबर्स आहेत आणि एखादी प्रॉपर्टी आहे ती हे सर्व नंबर सॅटिस्फाय करते. हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. तर मग ठीक आहे ना, तुम्ही 2ला ती प्रॉपर्टी सिद्ध करा, 5ला सिद्ध करा, 8ला सिद्ध करा, 11ला सिद्ध करा आणि थांबलात. कारण तेवढेच नंबर्स त्यांच्याच बाबतीत तुम्हाला प्रॉपर्टी सिद्ध करायची आहे. कारण हा फायनाईट सेट आहे. 4 असं नव्हे. समजा 100 तिथे एलिमेंट्स असतील तरी मला ती प्रूफ अशी प्रत्येक एलिमेंटला जाऊन ते सिद्ध करता येईल, कारण 100च वेळा मला ते करावं लागेल. परंतु ज्यावेळी माझ्या सेटमध्ये इन्फिनाइटली मेनी नंबर्स असतील, देन हाऊ टू प्रूव्ह. देन मेथड ऑफ इंडक्शन कम्स टू युअर हेल्प. सो तुम्ही काय लक्षात ठेवायचं या लेक्चरमधून की तुम्हाला ज्यावेळी एखादी प्रॉपर्टी सिद्ध करायची असेल, कशाच्या बाबतीतली, अबाउट द सेट ऑफ पॉझिटिव्ह इंटिजर्स, देन मेथड ऑफ इंडक्शन इज अ पॉवरफुल टेक्निक. आणि त्याच्यामधल्या 3 स्टेप्स काय आहेत. आता पॉझिटिव्ह इंटिजर्स म्हटलात म्हणजे कोणता सेट,
तर हा सेट इथे लिहिला आहे ना आपण 1 2 3 4 अँड सो ऑन, नॅचरल नंबर्सचा सेट विच कंटेन्स इन्फिनाइटली मेनी नॅचरल नंबर्स. मग त्यातला पहिला नॅचरल नंबर कोणता? 1. म्हणून तुम्ही ती जी काय प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला आपण पी आणि कंसात एन असं म्हणणार, प्रॉपर्टी ऑफ पॉझिटिव्ह इंटिजर्स, ती काहीही असेल. मग तुम्ही पहिली स्टेप त्या प्रूफमध्ये काय करायची असते? प्रूव्ह द प्रॉपर्टी पी एन वेन एन इज 1. एन 1 असताना ती प्रॉपर्टी तुम्ही प्रूव्ह करायची. सेकंड स्टेप काय असणार आहे की ॲश्युम दॅट प्रॉपर्टी पी एन. इथे असम्पशन आहे, तुम्हाला सिद्ध काहीच करायचं नाही आहे सेकंड स्टेपला. ॲश्युम, काय ॲश्युम करा? द प्रॉपर्टी पी एन इज ट्रू वेन एन इज के. इथे काहीही प्रूव्ह करायचं नाही, नथिंग टू प्रूव्ह, मी कंसात लिहिलंच आहे. आणि मग तिसरी स्टेप महत्त्वाची आहे, जर ती प्रॉपर्टी केला ट्रू असेल तर ती k+1ला पण ट्रू आहे असं सिद्ध करा. लक्षात घ्या, म्हणजेच काय झालं? के इम्प्लाईज k+1, पी के ह्याचाच अर्थ प्रॉपर्टी इज ट्रू फॉर के, देन प्रूव्ह दॅट इट इम्प्लाईज पी k+1, म्हणजेच ती k+1ला पण ट्रू आहे. ओके, म्हणजेच मग त्याच्यावरून ह्या तीनही स्टेप जर तुम्ही सिद्ध करू शकलात, सिद्ध म्हणजे त्या दुसऱ्या स्टेपला सिद्ध काहीच नाही करायचं आहे, तसं जस्ट ॲश्युम की प्रॉपर्टी इज ट्रू फॉर के. मग त्याच्यावरून तुम्ही असं फायनली डिक्लेअर करणार. या 3 स्टेप्स झाल्यानंतर इथे बघा, देन बाय मेथड ऑफ इंडक्शन पी एन इज ट्रू फॉर ऑल एन बिलॉंगिंग टू कॅपिटल एन. दिस इज द मेथड ऑफ इंडक्शन. ओके, सो सच रिझल्ट्स नाउ वी आर गोइंग टू प्रूव्ह. Remember, so this is a very powerful technique of proving mathematical results. ठीक आहे. मग आता हे कसं आहे बघा, तुम्ही आता एक इलस्ट्रेशन त्यांनी दिलेलं आहे, तेच मी नीट एक्सप्लेन करतो. किंवा बघूया आपण पुढे एखादं एक्झाम्पल आहे का बघू आपण, चांगलं सोपं, म्हणजे हे काही कठीण नव्हे, परंतु व्हेरी सिम्पल एक्झाम्पल वी कॅन गेट विच वी कॅन प्रूव्ह. ओके, सपोज आय वॉन्ट टू प्रूव्ह. See, many steps are, many examples are given. You should go through all these examples. Examples when you solve problems, then it helps you in a better way. ठीक आहे, we will go for the first example given there only. इथे जे काही पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे तेच आपण सिद्ध करण्याचा प्रयत्न करूया. खूप वर गेलो त्याच्यामध्ये. So we will prove this example. Let us prove the theorem with this method. बघा, आपणाला हे माहिती आहे ना की सम ऑफ फर्स्ट एन नॅचरल नंबर्स, म्हणजे हे जे आहे ना समेशन आर टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n इज इक्वल टू काय असतं आपलं n इंटू n+1 अपॉन 2. ही जी प्रॉपर्टी आहे ती आपण इंडक्शन मेथड वापरून प्रूव्ह करूया. म्हणजेच काय प्रूव्ह करायचं आहे, आपण पहिलं काय म्हणणार, लेट पी एन बी द प्रॉपर्टी. पी एन करस्पॉन्ड्स टू, म्हणजे हे कोलन लिहितात 1 + 2 + 3 प्लस अँड सो ऑन अप टू n इज इक्वल टू n इंटू n+1 अपॉन 2. हे मला प्रूव्ह करायचं आहे. ही प्रॉपर्टी आहे, मग नॅचरल नंबर्सची प्रॉपर्टी आहे ना. सम ऑफ फर्स्ट एन नॅचरल नंबर्स किती असते, तर n इंटू n+1 अपॉन 2. मग आपण कसं करणार, आपल्या 3 स्टेप बघा प्रूफ. पहिली स्टेप काय, स्टेप 1 टू प्रूव्ह दॅट TPT म्हणतो मी, टू प्रूव्ह दॅट P1 इज ट्रू. म्हणजेच काय, तर n आपण 1 घेणार आणि तिथे ते ट्रू आहे असं म्हणणार. मग आता n जर मी 1 घेतला तर लेफ्ट हँड साईड काय होणार बघा, लेफ्ट हँड साईड इज 1 2 3 अप टू n ची बेरीज, पण n 1च असेल तर फक्त लेफ्ट हँड साईडला 1 होणार. म्हणजे मी असं लिहिणार, दॅट इज टू प्रूव्ह दॅट 1 इज इक्वल टू 1 इंटू ब्रॅकेट 1 + 1 अपॉन 2. बघा ना, इथे n ची व्हॅल्यू मी 1 टाकणार, इथे पण 1 टाकला आपण. म्हणजे लेफ्ट हँड साईड तुमची काय आहे, सम आहे. कशाची सम आहे, 1 पासून n पर्यंत. पण n जर 1 असेल तर ते 1 पासून 1 पर्यंत, म्हणजे एकच टर्म 1. त्यामुळे बघा, मग इथे 1 आहे, हे 1 + 1 2 झाले, 2 अपॉन 2. मग दिस इज ऑल्सो 1. सो प्रूव्ड.
म्हणजे लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड इक्वल आहे ना, म्हणजेच यू प्रूव्ड दिस प्रॉपर्टी वेन n इज 1. ओके, नाव स्टेप 2. स्टेप 2 तुम्ही काय म्हणणार, ॲश्युम दॅट property is true when n is equal to k, that is 1 plus 2 plus 3 etc. up to k. मग तुम्हाला हे काय दिली आहे प्रॉपर्टी, 1 to n यांचं ॲडिशन काय आहे, n इंटू n प्लस 1 अपॉन 2, म्हणजे 1 to k यांचं ॲडिशन काय होणार, k इंटू k प्लस 1 अपॉन 2. दिस विल बी द ॲडिशन. हा समजा रिझल्ट ए तुमचा. ह्याच्यात काहीही सिद्ध करायचं नाही आहे मला, ॲश्युम करणार फक्त मी. आणि बघा इथे k इंटू k प्लस 1 अपॉन 2 का आलं, इकडे 1 to k का आलं, तर मी n इज इक्वल टू k घेतोय. ज्यावेळी माझी प्रॉपर्टी काय आहे, pn म्हणजे त्याची लेफ्ट हँड साईड काय आहे, सम. कशाची सम, 1 पासून n पर्यंतची. पण मग pk म्हणजे काय होणार, तुम्ही मानताय ना, ॲश्युम दॅट प्रॉपर्टी इज ट्रू वेन n इज k, म्हणजे इथे तुम्ही k टाकणार, म्हणजे 1 पासून k पर्यंतचं ॲडिशन, म्हणजे हे झालं. आणि इज इक्वल टू ते काय आहे, n इंटू n प्लस 1 अपॉन 2. सो हिअर इट विल बी k इंटू k प्लस 1 अपॉन 2. नाव स्टेप 3 इज इम्पॉर्टंट. टू प्रूव्ह दॅट pk is true implies pk plus 1 is true. pk is true implies pk plus 1 is true. ओके, म्हणजेच मी हे जे काही ॲश्युम केलेलं आहे हे ट्रू मानणार मी, आणि मला pk plus 1 is true प्रूव्ह करायचं आहे. म्हणजेच काय, दॅट इज टू प्रूव्ह दॅट pk plus 1 म्हणजेच काय होणार, 1 plus 2 plus 3 अप टू k, आणि त्याच्या पुढची टर्म एक घेणार आपण आता k प्लस 1. आणि हे तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे, इथे n ऐवजी k प्लस 1 टाकायचं. तुम्हाला आता pk प्लस 1 तुम्ही प्रूव्ह करायला चाललेला आहात ना, मग pk प्लस 1ची लेफ्ट हँड साईड काय होणार, 1 पासून k प्लस 1 पर्यंतची बेरीज, ती इथे लिहिली. राईट हँड साईड काय होणार, n इंटू n प्लस 1, पण त्यात n ऐवजी मी k प्लस 1 टाकणार. मग काय होणार, हे k प्लस 1 आणि मग n प्लस 1 म्हणजेच k प्लस 2 होईल. ते त्याच्यात आणखी एक मिळवणार ना तुम्ही. बघा इथे n असेल तर n प्लस 1, इथे k प्लस 1 असेल तर आणखी एक ॲडिशन करणार आपण, म्हणजे k प्लस. हे मला सिद्ध करायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करणार, कन्सिडर 1 प्लस 2 प्लस 3 एटसेट्रा अप टू k, आणि मग प्लस k प्लस 1. ओके, त्यातलं हे जे आहे ना, हे आपण चौकोनी कंसामध्ये लिहूया. मग इथे मला ही मेथड वापरता येईल ना, हे जे काय आहे ना 1 प्लस अप टू k, हे मला इथे यूज करता येईल, k इंटू k प्लस 1 अपॉन 2, कारण ते आपलं ॲश्युम केलेलं आहे. सो वी कॅन राईट दिस ॲज k इंटू k प्लस 1 डिवायडेड बाय 2 आणि प्लस k प्लस 1. आय कॅन से बाय a. मग आता हे क्रॉस मल्टिप्लाय करा, म्हणजेच काय होणार, k इंटू k प्लस 1 प्लस 2 टाइम्स k प्लस 1 आणि डिवायडेड बाय 2. पण ह्यातला आता k प्लस 1 मला कॉमन घेता येईल. सो वेन आय टेक k प्लस 1 कॉमन इंटू ते हा k आणि हा 2, म्हणून इंटू k प्लस 2 होईल, आणि मग हे होल थिंग डिवायडेड बाय 2. सो दॅट इज व्हॉट वी वॉन्टेड टू प्रूव्ह, दिस k प्लस 1 इंटू k प्लस 2 अपॉन 2, विच इज राईट हँड साईड. सो बाय इंडक्शन result is proved, किंवा by induction Pn is true for all n belonging to capital N. किती सोपी मेथड आहे बघा, बट दिस इज व्हेरी पॉवरफुल टेक्निक. नंबर थिअरी ही एक ब्रँच आहे मॅथमॅटिक्सची. देअर मेनी टाइम्स दिस पर्टिक्युलर टेक्निक of proving properties of natural numbers is used. Okay, so this is just introduction to induction method. आणि एक प्रॉब्लेम आपण इथे डिस्कस केला. We will solve more and more problems about induction in the lectures that will follow. Okay, thank you, bye.